Hello student, in standard 10, science 1. We are learning 6th chapter, refraction of the light. In the previous video, we learned about the refraction of the light and the refractive index with the experiment. We are going to learn the laws of refractions regarding some topics and dispersion of the light also. In the previous video, we learned the refraction of the light passing through the glass slab. This is the figure. This is the important figure for exam also. This is angle of incident and this is angle of refraction. A to this rays, blue rays, is actual rays of that pins. But from the air to glass, if we look through the glass slab, we see the pin AB and CD in one line. And when remove the glass slab, then it seems that point N and M is slightly deflected from this line and going toward the normal. This rays is going toward the normal. This is incident ray and this is angle of incident. This is refracted rays, angle of refraction, and this rays again incident on this line SR. So here is also incident on this side of the glass slab. So here is I, this I and this I, this is I and this I1. After then it is go from this medium glass to out again to the air medium. Then it's again as it is, become the as it is, that is the going to the parallel. It seems it's a parallel. Means if there is no glass, then they be the pins were maybe here, but due to glass slab there is a C and D is a pin point. A आणि B ह्या दोन आपण इन्सिडेंट रे म्हणजे दोन पिना आपण ग्लास स्लॅब ठेवल्यानंतर इकडून पाहिल्या तेव्हा आपल्याला असं लक्षात आलं की इथे त्यांनी इथे एक काल्पनिक आपण लंब काढला, नॉर्मल म्हणतात त्याला. तो काढल्यानंतर तिथे अँगल घेऊन 30, 40, 50, 60 किंवा तुम्ही काही वेळेस इकडून पण तसे अँगल घेऊन करू शकता. तर याच्यात असं लक्षात येतं की जसं तुम्ही हा अँगल कमी इकडून 90 वर जर घेत गेला प्रयोगामध्ये, ए बीच्या पिना इकडे सरकल्या, आणखी इकडे सरकल्या, आणखी इकडे सरकल्या, तर हा नॉर्मल जो आहे असा चेंज होत जातो आणि एक सर्टन इथे जेव्हा परपेंडिक्युलर होतं तेव्हा तो दिसत नाही. पण आता इथे आपल्याला हे होतं की ह्या जर ग्लास नसता तर त्या पिना आपल्याला इथे सरळ रोवायला लागल्या असत्या, पण ग्लासमुळे त्या इथे आल्या. ही कशामुळे झालं तर यांनी हा जो रेज आहे रिफ्रॅक्टेड रेज याने दिशा बदलली, थोडासा तो नॉर्मलकडे झुकतो. इथे मात्र तो परत पूर्ववत होत असतो, इथे इन्सिडन्स करत असतात. परत इथे दुसरी ग्लास स्लॅब, तिथे काही मुलांनी प्रश्न विचारले की समजा इथे आणखी दुसरी ग्लास स्लॅब जर आपण ठेवली तर हा परत इन्सिडंट होणार आणि इन्सिडंट झाल्यानंतर हा पूर्ववत आपल्याला अशाच प्रकारे मिळणार, कारण त्या इन्सिडंट होऊन परत तोच आपल्याला त्याच सारखी पोझिशन आपल्याला मिळेल. फक्त ती या पद्धतीने जाणार की जिथे हा रेज आहे तो रेज परत तसाच जाऊन तो नॉर्मलकडे जाताना आपल्याला दिसणार आणि पूर्वत हा अँगल आणि तो अँगल, हा इन्सिडंट आणि हा इन्सिडंट, इथला रिफ्रॅक्टेड हे सेम येणार. म्हणून दोन लादींमध्ये जरी हा प्रयोग केला तरी तो त्या पद्धतीने जात असतो. आता लॉ ऑफ रिफ्रॅक्शन काय म्हणतो तो बघूया. लॉ ऑफ रिफ्रॅक्शनमध्ये आपण त्याच्यात शिकलो होतो, पण याच्यात बघा समजून सांगतो पुन्हा. इन्सिडंट रे अँड रिफ्रॅक्टेड रे ॲट द पॉईंट ऑफ एन आर अपोजिट साईड. हा ह्या रेषेच्या अपोजिट साईडला आहे, हा रेषेच्या या बाजूला आहे डी बी. हा पहिला पॉईंट. इन्सिडंट रे अँड रिफ्रॅक्टेड रे अँड द नॉर्मल आर इन द सेम प्लेन. हे एकाच प्रतलात आहेत, ते अपोजिट आहेत. हा पहिला पॉईंट. त्यानंतर ते एकाच प्रतलात आहेत. प्रतल म्हणजे काय, समान, एका पानावर काढल्यामुळे ते एकाच प्रतलात. तो नॉर्मल असा पेन मी आता उभा धरतोय असा नाही आहे, हा नॉर्मल. हे प्लेन वेगळं, हे प्लेन असं आलं आणि हे प्लेन असं आलं, म्हणजे त्या प्लेनला असं छेदत गेलं, तसं नाही आहे. हे सगळे पेन हा असा आहे
तो आपण अशा पद्धतीने करतो, म्हणून त्याला एक प्लेन असं म्हणतात. असा नाही आहे, हे वेगळं प्लेन आलं म्हणून ते एका प्लेनमध्ये आहे. तिथे शब्द दिला आहे 1 in 1 सेम प्लेन. फॉर द गिवन पेअर ऑफ द मीडिया एअर अँड ग्लास रेशिओ साईन आय अँड साईन आर जर काढला, इथे जर त्रिकोण काढला, वर्तुळ काढला असं, इथे जर कंपास ठेवून वर्तुळ काढलं आणि इथे आपल्याला दोन बाजूने त्रिकोण जर मिळाला असा, तर हा त्रिकोण मिळाल्यानंतर याच्यात राईट अँगल मिळणार. राईट अँगल मिळाला तर ही साईड आणि ही त्याचा हायपोटिन्यूज, याच्यावरून त्याला साईन आय अँड साईन आर यांचा इन्सिडंट आणि अँगल ऑफ रिफ्रॅक्शन जर काढला तर तो कॉन्स्टंट येत असतो. म्हणजे जसं बदलेल तर स्थिरच राहत असतं माप, थोडं मध्ये बदल होत असतो. हा साईन आय अपॉन साईन आर कॉन्स्टंट, याला स्नेल्स लॉ असं म्हणतात. रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स डिपेंड्स ऑन द वेलॉसिटी ऑफ द लाईट इन द मीडियम. ते वेगावर अवलंबून असतात. रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स डिपेंड्स ऑन द वेलॉसिटी ऑफ लाईट इन द मीडियम. म्हणजे पाण्यामध्ये वेगळा जाणारा, त्याच्यात वेग कमी होतो का जास्त होतो. थंडीमध्ये वेगळं असतं, टेम्परेचर जे असेल ते बदलत जातं, त्यानुसार त्या प्रकाशाचा वेग हा बदलत असतो, त्यानुसार त्याचा वेग हा ठरत असतो. नेक्स्ट टॉपिक, ट्विंकलिंग ऑफ द स्टार्स. तुम्हाला काही उदाहरणं सांगतो, त्या उदाहरणं आधी समजून घ्या. दैनंदिन जीवनातले आहेत म्हणून मी ते तुम्हाला मराठीमध्ये पहिल्यांदा सांगतो की आपल्याला कधी कधी लांब वाहनातून आपण जेव्हा जात असू, प्रवास करत असताना खूप ऊन असेल, तेव्हा आपल्याला रोडवर काही पाणी पडल्यासारखा किंवा काहीतरी भास झाल्यासारखा आपल्याला वाटत असतं. लांबवर जर पाहिलं आपण रोडवर तर तिथे पाणी किंवा सावली पडल्याचा आपल्याला भास निर्माण होत असतो. तर त्याला मिराज असं म्हणतात. हा मिराजचा प्रकार म्हणजे काय? कधी कधी बघा उष्ण एअरमध्ये हे झाड जे आहे ते झाडाचं प्रतिबिंब आपल्याला इथे अशा प्रकारचं प्रतिबिंब रोडवर दिसत असतं. जर हॉट सरफेसमध्ये ते झाड तुम्हाला उलटं किंवा डबल दिसायला लागेल, या पद्धतीचं. याचा महाभारतामध्ये सुद्धा उल्लेख केलेला आहे मिराज, की त्यांना ते मृगजळसारखं त्या लाक्षागृहामध्ये तेव्हा त्यांना पाणी भासणारं, त्याचे ते जमीन वाटते आणि त्याच्यावर पाय ठेवल्यावर ते पाण्यात पडतात आणि त्याच्यावर ती द्रौपदी दुर्योधनाला हसते. आणि हा जो आहे तो मिराजचाच प्रकार आहे. अनेक गोष्टी या मिराजच्या बाबतीत आपल्याला असतील. ट्विंकलिंग ऑफ स्टार, रात्रीच्या वेळेस आपल्याला तारे लुकलुकताना दिसतात. हा एक पहिला पॉईंट आहे. दुसरा जो आहे, रस्त्यावर सुद्धा आपल्याला या प्रकारचा हा फरक दिसतो. याचं कारण असं आहे, ते आता समजून घेऊ काय कारण असतं. कोल्ड एअर आणि हॉट एअर या दोघांच्यामुळे हे शक्य होतं. तर रिफ्रॅक्शन आपल्याला घडताना कोल्ड एअर आणि हॉट एअरच्यामध्ये जे काही अपवर्तन घडून येत असं प्रकाश किरणाचं एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात, तर त्यामुळे आपल्याला हे भासत असतं. त्याचं आता एक एक समजून घेऊया पॉईंट. लोकल ॲटमॉस्फिअर कंडिशन्स अफेक्ट द रिफ्रॅक्शन ऑफ द लाईट टू द सेम एक्सटेंट. एअर नियर द हॉट रोड ऑर डेझर्ट सरफेस नियर द होली फ्लेम्स. होळीच्या वेळेस सुद्धा तुम्हाला त्या ज्या उसळणाऱ्या ज्वाला असतात त्याच्यावरती जर पाहिलं तर तुम्हाला तिथे त्याच्या बाजूची इमारत असेल, झाड असेल, ते हलताना दिसतं. हॉट ड्यू टू हॉट फ्लेम्स, हेन्स रेअर दॅन द एअर अबोव इट. द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ द एअर कीप इन्क्रीजिंग ॲज वी गो इन्क्रीजिंग हाईट. In the first case, the direction of the light rays coming from the distance keep changing according to the law of refraction. आता उष्णतेच्या लाटांमुळे, लॉ ऑफ रिफ्रॅक्शनमुळे आपल्याला त्यामध्ये रेजचं, रिफ्रॅक्शनचं लॉचं वापर इथे दिसतो. ते किरण दिशा बदलतात आणि म्हणून आपल्याला तिथे ती जमीन किंवा ते झाड हलताना हे दिसत असतं. प्रकाश किरण लांबून आल्यानंतर ते आपल्या डोळ्यात जात असताना त्यांच्या जे नॉर्मलमधून, म्हणजे जसं ते इथे आपण पाहिलं की त्याच्यातली ती दिशा बदलत होते, यामध्ये जसं ते दिशा बदलतात, इकडे जास्त कोन आहे आणि इकडे कमी कोन आहे, तसं हॉट आणि दुसरं माध्यम, एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात जाताना प्रकाश किरण आपली दिशा बदलतात. सेम लॉजिक तिथे आहे. द लाईट रेज कमिंग फ्रॉम द डिस्टन्स ऑब्जेक्ट ॲपियर्स बी कमिंग फ्रॉम द इमेज ऑफ द ऑब्जेक्ट इनसाइड द ग्राउंड. आता हे बघा, इथून आपल्याला ह्या जमिनीकडून ह्या येताना आपल्याला भासत असतात. ॲक्च्युली ती कोल्ड एअरमुळे आणि हॉट एअर्समुळे, हॉट सरफेसमुळे, पृष्ठभागामुळे जो उष्णताच्या लहरी उठतात, त्या लहरींमुळे आपल्याला याची इमेज जी आहे ती इमेज आपल्याला ग्राउंडकडून येताना भासत असते.
दॅट इज द लाईट रेज कमिंग फ्रॉम द डिस्टन्स ऑब्जेक्ट ॲपियर्स इज कमिंग फ्रॉम द इमेज. त्याच्या प्रतिमेपासून निर्माण झालेला असल्याचा भास होत असतो ऑफ द ऑब्जेक्ट इनसाइड द ग्राउंड. कमिंग फ्रॉम द इमेज ऑफ द ऑब्जेक्ट इनसाइड द ग्राउंड, त्याच्या जमिनीपासून ते आपल्याला भासत असतं. द डायरेक्शन ऑफ द लाईट रेज कमिंग फ्रॉम द ऑब्जेक्ट बियॉन्ड द होली फायर changes due to the changing refractive index above the fire. The second example, the direction of the light rays coming from the object beyond the holy fire changes due to the changing refractive index above the fire. Thus the objects appears to be moving. त्यामुळे ते आपल्याला ते मागची इमारत जी आहे त्या होली फायरच्या तिकडची मोठमोठ्या ज्वाला निघतात, त्याच्या मागच्या इमारती झाडं आपल्याला असे हलताना दिसतात, असं त्याची मुवमेंट आपल्याला दिसते. ते का दिसतं तर ते याच प्रकारचं आपल्याला त्याचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स हा सतत चेंज होत असतो, म्हणून ते आपल्याला हालताना दिसत असतं. आता आपला हा जो पॉईंट दिलेला इफेक्ट ऑफ द ॲटमॉस्फेरिक कंडिशन इन रिफ्रॅक्शन ऑफ द लाईट कॅन बी सीन इन ट्विंकलिंग ऑफ द स्टार. तुम्हाला रिझन विचारलं जातं परीक्षेला. स्टार्स आर सेल्फ इल्युमिनियस, म्हणजे ते स्वतः प्रकाशित असतात. कॅन बी सीन ॲट द नाईट इन ॲब्सेन्स ऑफ सनलाईट अँड दे ॲपियर टू बी पॉईंट ऑन द सरफेस बिकॉज ऑफ देअर बिईंग ॲट अ व्हेरी लार्ज डिस्टन्स फ्रॉम अस. ते खूप आपल्या लांब अंतरावर असतात. लांब अंतरावर असल्यामुळे ते आपल्याला लुकलुकताना दिसतात त्यांच्या जे स्थानापासून. ॲक्च्युअली ते त्यांच्या ज्या स्थानावर असतात तिथे न दिसतात तुम्हाला ते चेंज झालेले दिसते, त्यांची जागा बदललेली दिसते. तर त्यांची रिअल पोझिशन आता इथे बघा ह्या ठिकाणी दिलेले आपण रिफ्रॅक्टिव्ह कशा प्रकारची त्यांची पोझिशन दिसते. जो कोणताही तारा असेल तो ॲटमॉस्फेरिकच्या कंडिशनमुळे ड्यू टू द ॲपियरन्स पोझिशन, क्षितिज जे आहे हॉरायझन म्हणजे काय, हॉरायझनच्या त्या बिलो असतात, पण ते आपल्याला दिसताना सूर्य उगवताना किंवा मावळताना तो ॲक्च्युअली असा दिसत असतो. ही पृथ्वीवर आपण इथे आहोत आणि आपल्याला असं दिसत असतो. हे का तर इथे वातावरणाचा हा बघा हा एक लेअर, हा दुसरा लेअर, हा तिसरा लेअर. तर वातावरणामध्ये मुळे हे शक्य होत असतं. ॲज द डेन्सिटी ऑफ द एअर इन्क्रीजेस विथ लोअरिंग लाईट अबव द सरफेस ऑफ द अर्थ द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑल्सो इन्क्रीजेस. Star light coming towards us travels from rare medium to the denser medium and constantly and bends toward the normal. ते सतत त्या पद्धतीने ते नॉर्मलकडे हे करत असतात. This makes the stars appears to be higher in the sky as compared to the actual position. ते मूळच्या पोझिशनपेक्षा तुम्हाला ते झुकलेले वाटतात. स्टार आपल्याला त्याची जी पोझिशन आहे रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्समुळे तो झुकलेला वाटत असतो. त्याची मूळ जी स्थिती आहे ती इथे आहे, ती आपल्याला बदललेली इथे दिसते. या पद्धतीने त्याचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्समध्ये बदल झाल्याचं आपल्याला ह्या प्रयोगातून दिसून येतं. द ॲपिरंट पोझिशन ऑफ द स्टार कीप्स चेंजिंग अ बीट. दिस इज बिकॉज ऑफ द मोशन ऑफ ॲटमॉस्फिअर, एअर चेंजिंग, एअर डेन्सिटी अँड टेम्परेचर. वातावरणामध्ये सतत हालचाल होत असते, हवेमध्ये त्याचं तापमान बदलत असतं, डेन्सिटी बदलत असते, ॲटमॉस्फेरिक एअर चेंजिंग, एअर डेन्सिटी, टेम्परेचर. बिकॉज ऑफ दिस रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स एअर कीप्स चेंजिंग कंटिन्युअसली. बिकॉज ऑफ दिस चेंज the position of brightness of the star keeps changing continuously and stars appears twinkling. आणि त्यामुळे जसं होली फायरचं उदाहरण सांगितलं, मागे लुकलुकताना दिसतं, इमारत हालताना दिसते, तर सेम गोष्ट की वातावरणामध्ये तापमान बदलत असतं. त्यानंतर त्याच्यामध्ये स्मोकचं प्रमाण, कोणत्या ना कोणत्या पदार्थाचं प्रमाण असल्यामुळे ते कंटिन्युअस चेंज होत असतं, ते काय स्थिर राहत नाही. त्यामुळे आपल्याला ते तारा जे आहेत किंवा स्टार जे आहेत ते लुकलुकताना दिसत असतात. हे उदाहरण आहे आणि हा मुद्द्यावर तुम्हाला हमखास एक प्रश्न विचारला जातो. त्यामुळे याच्यातले जे रिफ्रॅक्शन, लॉ ऑफ रिफ्रॅक्शन हे वाक्य महत्त्वाचं आहे आणि ते त्याचं याचे कारण आहे हे आपल्याला अत्यंत महत्त्वाचं आहे. डिस्पर्शन ऑफ लाईट अत्यंत महत्त्वाचा परीक्षेच्या दृष्टीने हा टॉपिक आहे. याला रिफ्रॅक्शनच घडून येतं. जसं त्रिकोणी हा प्रिझम आहे, जसं काचेचा स्लॅब असतो तसा ग्लास प्रिझम म्हणतात, त्याला त्रिकोणी चिती असं म्हणतो आपण. तर याच्यामध्ये जेव्हा प्रकाश, सोप्या भाषेत समजून सांगतो आधी, प्रकाश किरण जर त्या एखाद्या काचेतून गेला असेल त्रिकोणी त्याच्या भागातून, तर ते जर इकडे जर पडदा आपण ठेवला तर तो प्रकाश किरण असा जायला हवा होता, तो तसा न जाता त्याचा प्रकाश किरण हा असा जातो आणि तो 7 रंगांमध्ये विभाजित होतो. एक साधा पांढरा प्रकाश किरण 7 रंगांनी बनलेला आहे हे याच्यातून सिद्ध होत असतो. मग हे प्रकाश किरण, हे जे 7 रंग आहेत हेच आपले इंद्रधनुष्याचे रंग आहेत आणि हेच या 7 रंगांनी मिळून तुम्हाला पांढरा रंग तयार हा होतो. याचा तुम्ही छोटा प्रयोग 7वीमध्ये केलेला असणार.
की अनेक रंगांचे तुम्ही काढल्यानंतर ते चक्र जर गोलाकार फिरवलं तर तुम्हाला त्याचा एकच रंग दिसतो, पांढरा रंग. म्हणजे पांढरा प्रकाश रंग हा या पद्धतीने बनलेला असतो. द प्रोसेस ऑफ सेपरेशन ऑफ लाईट इन टू द कॉम्पोनंट कलर वाईल द पासिंग थ्रू अ मीडियम इज कॉल्ड ॲज अ डिस्पर्शन ऑफ लाईट. प्रकाशाचे विकिरण त्याला असं म्हणत असतात. आता हे आपल्याला थोडक्यात समजून घेऊया. आयझॅक न्यूटनने पहिल्यांदा ग्लास चा प्रयोग केला होता. याला सन स्पेक्ट्रम असं म्हटलं जात असतं. वेन लाईट इन्सिडंट ऑन द प्रिझम डिफरंट कलर्स बेंड्स थ्रू द डिफरंट अँगल्स. अमॉंग द 7 कलर्स रेड बेंड्स द लिस्ट. याच्यामध्ये सगळ्यात कमी, हा प्रश्न रिकाम्या जागाला विचारायचो. लाल रंग हा कमी बेंड होतो. बेंड होणे म्हणजे काय, इथून इकडे बेंड होते, प्रकाश किरण दिशा बदलतात. या तत्वाला सोडायचं नाही, हे वाक्य लक्षात ठेवायचं. आणि याच्यात बघा आता हा ब्ल्यू आणि रेड यांच्यामध्ये सगळ्यात जास्त कोण कमी होतं. द रेड बेंड्स लिस्ट व्हाईल द व्हायलेट बेंड्स मोस्ट. अंडरलाईन करून घ्या या वाक्याला. रेड बेंड्स लिस्ट, रेड बेंड्स डॉट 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 आणि व्हायलेट बेंड्स डॉट डॉट डॉट. म्हणजे आपल्याला ते लक्षात घ्या. जांभळा रंग आणि लाल रंगांमध्ये जांभळा रंग हा मोठ्या प्रमाणात मध्ये आपली दिशा बदलतो. The 7 colors emerge along the different path and get separated, and we get the spectrum of the 7 colors. Light is a electromagnetic radiation आहे. अंडरलाईन करा या वाक्याला. ते एक किरण न होता ते इलेक्ट्रो म्हणजे विद्युत चुंबकीय लहरी आहेत. वेवलेंथ इज अ इम्पॉर्टंट प्रॉपर्टी ऑफ द रेडिएशन. Wavelength is an important property of the radiation. The wavelength of radiation to which our eyes are sensitive is between 700 and 400 nanometer. This interval radiation of different wavelength appears to have different colors mentioned above. कोणते कलर? Violet, indigo, blue, green, yellow, orange, red. ता ना पी ही नी पा जा, तांबळा, पिवळा, ऑरेंज, या पद्धतीने त्याला अरेंज करून घ्यायचं. तर याला वेबिगॉर असं म्हणतात. हे उलटं स्पेलिंग बघा. विबग्योर, WIBGYOR, विबिगोर. विबिगोर म्हणजे व्हायलेट, इंडिगो, ब्ल्यू, ग्रीन, येलो, ऑरेंज, रेड ही नावांनी मिळून बनलेलं आहे, म्हणून याला विबग्योर असं म्हणतात. विबग्योरला इंद्रधनुष असं सुद्धा म्हणतात. आता इथे त्यांनी दिलं द रेड लाईट्स हॅज, का तो बेंड कमी होतो, मॅक्झिमम वेवलेंथ क्लोज टू द 700 नॅनोमीटर व्हाईल द व्हायलेट लाईट हॅज स्मॉलेस्ट वेवलेंथ. म्हणून तो जास्त बेंड होत असतो, क्लोज टू द 400 नॅनोमीटर. रिमेंबर दॅट 1 नॅनोमीटर इज अ 10⁻⁹ मीटर. नॅनोमीटरने वेवलेंथ हे मोजत असतात. आणि व्हॅक्यूममध्ये आपल्याला पाहतो की निर्वात पोकळीमध्ये आपल्याला वेलॉसिटी ऑफ लाईट रेज आणि फ्रिक्वेन्सी इज द सेम. व्हॅक्यूममध्ये सेम असते, बट द वेलॉसिटी ऑफ लाईट मीडियम डिपेंड्स ऑन द फ्रिक्वेन्सी ऑफ लाईट. थस डिफरंट कलर्स ट्रॅव्हल्स डिफरंट वेलॉसिटी. डिफरंट कलर्स, थस इवन लाईट एंटर्स इन द मीडियम लाईक ग्लास. अँगल ऑफ रिफ्रॅक्शन डिफरंट फॉर डिफरंट कलर्स. वेगवेगळ्या रंगाचे काचांमधून वेगवेगळ्या प्रकारचं तुम्हाला त्याचं रिफ्रॅक्शन हे दिसून येते. When the white light rays coming from the sun air enters any refractive medium, it emerges as a spectrum of a 7 color. तुम्ही ह्या एका ग्लासमध्ये पाणी घ्या आणि त्याला उन्हामध्ये ठेवा आणि त्याच्या 7 रंगांचे तुम्हाला या प्रकारचं स्पेक्ट्रम हे दिसून येतं. याच तत्वावर त्यांनी रेनबोच्या बाबतीत सांगितलेलं. पाण्याचा थेंब जेव्हा आकाशातून येत असतो तेव्हा जर सूर्यप्रकाश उगवला तर लाईट रे त्या पाण्याच्या थेंबामध्ये याच्यावर आतल्या भागामध्ये तो रिफ्लेक्ट होत असतो. रिफ्लेक्ट होऊन ते ड्रॉपलेट्सने ते परत दिशा बदलली बघा इथे. दिस वन ब्ल्यू रेज अँड दिस इज अगेन चेंजेस इट डायरेक्शन. याच्याने आपल्याला त्याचं विकिरण रंगांचं जे आहे, पांढऱ्या रंगाचं वेगवेगळ्या रंगांमध्ये डिफ्लेक्शन, हा ब्ल्यू आणि हा रेड, आणि यांनी अशा प्रकारचं आपल्याला म्हणून 7 रंग आपल्याला वेगळ्या दिशेला दिसणार आणि ब्ल्यू रंग जास्त याच्यात. आता त्यांची वेवलेंथमध्ये सुद्धा आपल्याला फरक दिसतो. रेनबो इज अ ब्युटिफुल नॅचरल phenomenon. It's combined effect of the number of natural processes. It is effect of dispersion of the light, refraction, total internal reflection of the light. हे पाऊस पडत असतानाच दिसणार. स्मॉल ड्रॉपलेट्स ॲक्ट ॲज अ स्मॉल प्रिझम. लाईट रेज
enters the sun enters this droplet and get refracted and disperse. आणि त्याच्या अशा पद्धतीने त्याच्यात आपल्याला हे घडून येताना हे दिसतं. हे कारण तुम्ही लिहू शकता. दॅट इज आता हा पार्शियल रिफ्लेक्शन आणि टोटल इंटरनल रिफ्लेक्शन याच्याविषयी समजून घेऊ. जेव्हा प्रकाश किरण आपण लाईट सोर्सेस जमिनीमधून कारंज्याच्या वेळेस आपण बघतो की जर जमिनीमधून लाईट जेव्हा येत असेल तेव्हा त्याच्यातले प्रकाश किरण जे आहे ते आपली दिशा बदलतात. हे बघा इथून R1 हा रे लांबचा रे कसा दिशा बदलतो ते दिलेलं आहे. अत्यंत लांबचा असेल तो बाहेर न येता तो पाण्यामध्येच रिफ्लेक्ट होऊन आतमध्ये जातो परत. म्हणून पाण्यामध्ये जेव्हा लाईट लावल्यानंतर त्याच्या तळाला पण आपल्याला काही रिफ्लेक्शन प्रतिबिंब दिसतं आणि ते अत्यंत मनोहारी वाटत असतं आतून जेव्हा पाण्यातून लाईट दिल्यानंतर. बिकॉज ऑफ दिस देर इज सम पार्ट इज रिफ्रॅक्टेड अँड सम पार्ट इज रिफ्लेक्टेड. दॅट इज पार्शियली म्हणजे काय निम्मे भाग. रिफ्लेक्ट होत असतो हा रिफ्लेक्ट झालेला आहे. रिफ्लेक्शन म्हणजे काय परावर्तित होणे. इथे परावर्तित 90च्या कोणामध्ये रेज अशा दिशेने जातो. हा बघा या 90च्या अँगलने जातो त्याचा काही परिणाम होत नाही. हा सेकंड आहे याचा हा आहे मीडियम नंबर 1 मीडियम नंबर 2. तर पार्शियली याला म्हणतो वेन लाईट एंटर्स रेअर मीडियम फ्रॉम द डेन्सर मीडियम रेअर मीडियम टू डेन्सर मीडियम इट्स गेट पार्शियली रिफ्लेक्टेड. लाईट एंटर्स रेअर मीडियम टू रेअर म्हणजे विरळ माध्यमातून दाट माध्यमामध्ये जेव्हा जातो तेव्हा तो पार्शियली रिफ्लेक्ट होतो. पार्ट ऑफ द लाईट गेट्स रिफ्लेक्टेड अँड कम्स बॅक टू द डेन्सर मीडियम अगेन ॲज पर द लॉ ऑफ द रिफ्लेक्शन. रिफ्लेक्शन लॉचा पण याच्यामध्ये वापर होत असतो. दिस इज कॉल्ड ॲज अ पार्शियल रिफ्लेक्शन. याची व्याख्या लिहून घ्या तुमच्या वही. द रेस्ट ऑफ द लाईट गेट्स रिफ्रॅक्टेड अँड गोज इन टू द रेअर मीडियम. त्याचं हे उदाहरण आपल्याला दिसू शकतं. स्नेल्स लॉ नुसार इफेक्टिव्ह इंडेक्स इज कॉन्स्टंट. याच्यामध्ये टोटल इंटरनल रिफ्लेक्शन क्रिटिकल अँगल साइन आय फर्स्ट मीडियम टू सेकंड मीडियम साइन आय अपॉन आर. फर्स्ट मीडियम टू सेकंड मीडियम साइन आय अपॉन साइन 90 इक्वल टू साइन आय. क्रिटिकल अँगल आणि आर इज इक्वल टू 90. हा आपल्याला इथे दिलेला आहे. याच्याविषयी त्यांनी सांगितलेलं आहे 90 असेल साइन आय 90 इक्वल टू 1. त्याच्यात काही बदल होत नाही म्हणून आपल्याला साइन आय हा त्याची किंमत आपल्याला नुसती साइन आय मिळते 2 to n जेव्हा 90 असेल तेव्हा. हे त्याचं उदाहरण करून दाखवलेलं आहे. ह्या चॅप्टरचा अशा पद्धतीने अभ्यास करा. काही उदाहरणं पण दिलेली आहेत त्यांनी त्याचा पण तुम्ही अभ्यास करू शकतात. त्या उदाहरणं तुम्ही लिहून घ्या. तर याच्यात पण आपल्याला V1 फर्स्ट आपल्याला दिले वेलॉसिटी इंडेक्स वॉटर इज what is the velocity of the light in a water. velocity of light is 3 into 10⁸. व्हॅक्यूममध्ये एवढीच आहे ती बदलत नाही ती वापरायची. आणि दुसरी त्याचं दिलेलं आहे आणि त्याच्यातलं आपण n दिलेला असल्यामुळे आपण त्याला व्यस्त करून आपल्याला V2 मिळवला. तर V2 म्हणजे त्याचा आपल्याला व्हॉट इज द वेलॉसिटी ऑफ द लाईट इन अ वॉटर. इथे पण लाईट ट्रॅव्हल्स इन अ वेलॉसिटी या वेगाने तर जात असेल इन अ मीडियम एंटरिंग द सेकंड मीडियम वेलॉसिटी कम्स what is the refractive index of the second medium with the respect of the first medium. पहिल्या मीडियम बरोबर आपल्याला हे कसा बदल होतो त्या याच सूत्राने 2 to n दुसरं मीडियम तून पहिलं एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात. तर इथे सुद्धा V1 अपॉन V2 त्या प्राईस टाकली आपल्याला त्याचं 2 हे उत्तर येतं आणि मग एक्सरसाइज सोडवा. धन्यवाद.